ही वाट बघित असाल ना व्हिडिओ. अरे बऱ्याच म्हणजे आता पावसात आलो तर बरंच वेगळं वाटतंय रे. भारी ना मागच्या वेळेपेक्षा. पुणग्या काक मार गो पुणग्या म्हण गो पुणग्या मार गो पुणग्या म्हण गो पुणग्या. अरे मान रे गो पुणग्या नाही तर बघ मी कॅमेऱ्यात असोच टाकतो रे तुका गो पुणग्या म्हण गो पुण्या. काय लाजत लाजत एकदम म्हणता बघ गो पुणग्या. तो बरोबर पुणग्याचा आंटो घेऊन येला बाहेर. कसा वाटतं ते विचार. मग काय वाटतं त्याने काय सांगितलं. बरं वाटतं म्हणून एवढाच सांगल्या बाकी तुम्ही तकडे मारा तकडे मला आमका काय माहिती. पुष्पा कर्जी घेऊन येला यो घेवा घेवा. अरे खाय एक घे ना एक घे. पुष्पा मस्त पैकी काकडी काकडी आणि एक कापून काय काय म्हणता काय म्हणता. पुष्पाचं काय नातं तुमच्या. काय प्रश्न विचारलाय. पूरी दुनिया को पता है 1 लाख सब्सक्राइबर को पता है पुष्पा पुण्या काय तुझ्या मम्मीने आयडिया केल्या माहिती आहे तुका. काय केल्या आयडिया सांग. तू म्हणालो ह्यो घाट घेऊन हेका चढ कळला. चढाव तू चढ उतरताना आपण घेऊन येली बरोबर. चढाव चढताना माझ्याकडे दिले. चढणीवर ड्रायव्हर बदललो. अरे कुठे हा होता होता काय ता. अगं कुठे चाललीस हा चाललीस मग. अरे राहायचं एग्जाम आहे स्कूलची कधी. हा मग आता राहायचं ना काय तू. तुम्हाला गमलीच नाही त्या दिवशी तेवढी गमली तेवढी. घरी आलीस नाही पाया पडायला. मग व्हिडिओ बघतेस दररोज. अरे भारी. अरे फोन कसा लागत नाही. घरी मी म्हणता ह्यो येऊचा येऊचा बंटी येऊचा बंटी. माझ्या लक्षात नव्हतं त्या दिवशी. ही कुठे आहे. करायला पाहिजे. सेलिब्रिटीज. कसं आहेस बाबा. मस्त तुम्ही एकदम मस्त. हाय सार येवा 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 काय म्हणता. कसे मजेत मुलाखत झाली का तुमची. होय होय हाय जेवतायत. इकडे या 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 इकडे बसा तुम्ही. त्यांना फक्त इकडे बसायला सांगू नको. लेडीजला इकडे बसायला खुर्ची. तू देवाचा माझा अहो यार पहिल्यांदा कुर्ताच बघितलं. अरे हे बघ दिवाळी. नाना इले नाना आले. हो भेटले ना. हो नाना नू हे बघा ओळखलंय. आता दाखवतो रे मी आधी आणले मी घेऊन येलो. ओळखलंस तुम्ही का. हिनं ओळखले. हिनं ओळख. ही कोण. हा तो माझा छोटा पिल्लू आहे. ही कोण. ही कोण. ही सौ. किती वर्षाचा सारंग माऊ राजा माऊ माऊ शोना. आता आम्ही सगळ्यांना रेकॉग्नाइज करायला लागलोय. आता पुसत चाललेला त्याचा. किती वर्षाचा आहे. किती वर्ष 8 महिने 9 महिने. 9 महिने. हा हा कोण बाचा. आवाचा यो यो माझा पोरगो. यो झील तुझो. हो यो झील काय रे उठत की ना. हे अरे उठ छे एवढी आरड घालून पण उठत नाही. की बघ काय करणार. आणि ही आई नमस्कार. हे बघा यांका ओळखत असाल. मागचे विनूचे ब्लॉग बघितला मागचो ब्लॉग बघितला असाल तर आपलो खायचं तो काय हो बापूस घराकडे हत हत जावा. नॉट रॉंग इथून जायचं ना. काही साड्यावर द्यायचं. माकडला साड्यावर जाते का. अले कुठे चालला तू. तर मित्रांनो मगाशी बघितलात विनूचा मित्र आणि फॅमिली लिहा सगळी. तर आत्ता आम्ही पुणग्याकडे जातो कारण पुणग्याकडे जाऊक लेट झाला कारण सबस्क्रायबर इलेत आत्ता घराकडे इलेत. तर मगाशी इलेत ही सगळी जणं आणि आमची गडबड असल्या कारणान मी ढोरा आणून गेले आणि त्यात करून आत्ता घरी आपल्या सबस्क्रायबर इले. आमच्या दिवाळी हा पुणग्याकडे
तर त्यांच्याशी बोलत वगैरे राहू त्या कारणाने पुणग्याकडे जाऊ उशीर झालो. तर आत्ता ही बघा सगळी पुणग्याकडे चालली आहेत. हे बघा चला हां हे बघा ह्यो येतो झील ह्यो माझो झील झील हां त्याचं नाव गंधार. याचा गंधार. अरे झील म्हणजे काय? हां भारी प्रश्न विचारला. झील म्हणजे काय रे सांगा ते का? वॉटरफॉल. आणि ही याची बायको होय ना? हो अरे ओळख करून द्यायची. ॲडव्होकेट तृप्ती काताळे. हा ही वहिनीची मैत्रीण. त्याची बायको नंतर याची मैत्रीण. झील म्हणजे मुलगा. ए झील म्हणजे काय आला तुका? झील म्हणजे काय? झील म्हणजे मुलगा आणि चेडू म्हणजे मुलगी. हा मग आता बाबू कोण आहे? झील आहे की चेडू आहे? झील. हा मम्मा. आणि मम्मा कोण आहे? हा अरे अरे भारी भारी. अरे काका लगेच आता शिकलो. काका काका बोलतो. काका बोलतो. अरे काका काका अरे काका. तर आता ही बघा सगळी पुण्याकडे चालली आहेत. पुण्या काही तर मध्येच गडप होता त्यामुळे गोंधळ सगळ्याच करता. सारंग अल्लेले अल्लेले केल्यावर लगेच बघणार तो. अल्लेले गोप बाबू काय झालो वा. हा बा इथे इथे मंकी ये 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 मंकी ये ये. हो बघा तो तुझा मित्र रे. ए हवा याचा मित्र तो बघ. ह्यो बोलताय आमका काय कळतच नाही. तुमका जर समजला तर सांगा कमेंट टाका. होय ना रे. ए नाव काय तुझं? ओमकार. ओमकार. ही वाट बघित असाल ना व्हिडिओ. अरे बऱ्याच म्हणजे आता पावसात आलो तर बरंच वेगळं वाटतंय रे. भारी ना मागच्या वेळेपेक्षा. नाहीतर एकदम मोकळं इथून दिसायचं घर. रे मागच्या वेळी याने कोयत्याने केक का फूक लावल्याने नानांका. पुणग्या काक मार गो पुणग्या म्हण गो पुणग्या मार गो पुणग्या म्हण गो पुणग्या. अरे म्हण रे गो पुणग्या. नाही तर बघ मी कॅमेऱ्यात असंच टाकतो तुका. गो पुणग्या म्हण. गो पुणग्या म्हणजे काय असतं? रे म्हणजे काय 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 विचारित अगं पुणग्या हिला दांडो घेऊन येत म्हण गो पुणग्या. गोपुण्य म्हणजे काय? अरे म्हण रे गोपुण्य. ए हळू येवा एकदम. हा त्या दिवशी प्रसाद मिळालो. हा एक सबस्क्रायबर आलेले. इकडे हा हे जुनं घर. ते कोणतं? हे खाली यायचं खाली आहे अजून उतरायचं आहे. या या काय काय? गोपुन घे. गोपुण्य. काय लाजत एकदम म्हणता बघ गोपुन घेऊ. तो बरोबर पुणग्यात आंटो घेऊन येला बाहेर. म्हणजे काय असतं? म्हणजे काय राहिला. तिला ताटा कर मला नको करू तिला कर. हा आता हॅलो काका. ह्यो बापसा सारखोच होणारा वाटता माका. पौसा म्हणजे तुका काय कळाला? पौसा. पौसा म्हणजे काय असतं? वौसा नाही रे तौसा. वौसा गणपती. काय असतं? ह्यो भारीच माणूस हा. वौसा म्हणता. पुष्पाताई कुठे आहेत ग? काय ग गडबड? ही बघ बघलं पुष्पा. ए तू येऊच म्हणून ती झाडूच काढल्यान म्हणालो. कशी आहेस ताई? मस्त. बरोबर नाही आहे. चार्जिंग काय काढतो ब्लॉक करतो तू. काय म्हणताय स्टार? हे बघ कोण आहे? काय म्हणाले ग? कोण आहे? पुष्पाताई? मम्मा कुठे? मम्मा काय म्हणाले लोकसभा? काय विचारत होते? कसा वाटतं ते विचार. मग काय वाटतं त्याने काय सांगितलं? बरं वाटतं म्हणून एवढाच सांगल्या. बाकी तुम्ही तकडे मारा तकडे मला आमका काय माहिती. कोणाला काढायला जमणार नाही. कुठे आहे? काय ता लोणचं काय नाही जमणार. एकदम खाली गेले. कसं सकाळी सकाळचं काढावं लागतं आंघोळ. ऐक ना विनूकडे पाठवून दे ना मग येताना. खूप सुंदर लोणचं. हो लोणचं खूप छान झालं. मस्त असं वाटत होतं घर म्हणजे फरक कळतो तो घरात बनवलेला नाही असं. आणि मग छान होतं. किती वाजता उठ्या?
नाही रे, आधी तिकडे जायचं, तिथून मग मुंबईला निघायचं. पिल्लू दाबोळ्यातून. आत्ता दाबोळ या काय आणलं नी? हे काय हे आहे? नंदनसाठी आणलंय. नंदन म्हणजे मी अभ्यास करणार त्याच्यावर. त्याचा अभ्यासाचा टेबल खराब झाला होता ना. हा घे. हा त्याला नंतर तू माझ्याकडून घे दे. त्याला खोलून फक्त दाखव ना, नाही तर मग कळणार नाही. हे बघ, मला पण नाही माहिती कसं करायचं. मला माहितीये मामा तुम्हाला गिफ्ट केला होता. हा बेंच, बसून बेंच, हा, तर बसून हा अभ्यास. 1, बसून अभ्यास कपडे करायचा. घालून आपली. 3 हे आणि प्लस हे जे आहे ना, हा. तो व्हाईट बोर्ड आहे. काय हवं? त्याच्यावर लिहू शकतो आपण, हो, आणि पुसू पण शकतो. पुसवू शकतो ना. त्याचं मार्कर आहे खाली. तो नंतर आणू. कितवीला आहे नंतर? तिसरीला आहे. हा, तिसरीलाच आहे. हा. मस्त बोलतो. हे ऍडव्होकेट आहेत. हा हो. ऍडव्होकेट मॅडम आहेत ते. आपल्या फॅमिलीमध्ये दोन ऍडव्होकेट आहेत. काय ना काय. एक आपल्या मावशी family आणि एक मामी. हो. दोन ऍडव्होकेट. ऍडव्होकेट फॅमिली आहे आपली. हा भाचा आहे. तुझा नाहीये, यांचा भाचा आहे. मी त्याची मामी. अच्छा. आमचा हा मोठा आणि हा छोटा. हो, हा तसंच आहे ते. माझी पण समज तशीच झाली. ए, पुष्पा करंजी घेऊन येला. हो घेवा घेवा. अरे खाय, एक घे ना. एक घे. बँका दे. पुष्पा मस्त पैकी काकडी काकडी आणि एक कापून हे विते मी अर्धीच केली. काकी आणि अजून मीठ. मीठ मीठ. ए बाबा, मी तुला सांगते का, औषध तू इथे जा. अरे मीठ, अरे करंजीत मीठ हव्या त्या का कलंजीत नाही काकडी. काकडीत हव्या. मी ऐकलं करंजीत मीठ हव्या. मी पहिला कोर्स चालू आहे, दुसऱ्या कोर्स मध्ये काकडे आणाल तर त्यात थोडस ते मीठ मीठ. टाकून आणा. पिठाची काय रे ए, याचं नाव लक्षात नाही पुढे. मंदार गंधा. गंधार. ए काकडी घे रे. ए भाच्या काकडी घे. अरे खा रे, लाजा नको तू, जिब्बात लाजायचा नाही. एका व्हायरलच होणार हा ह्यो. हो ना. त्याचे घालांक कसं घातलं होतं मग समजतच नाही हो. नो हा बोलतो ना ते का. काय रे. पिकू हा कोण आहे? पिकू हा कोण आहे? कोण आहे? फ्रेंड. फ्रेंड आहे. फ्रेंड आहे नाही ते का बुच करतो बुच करतो रे का जाम मजा. रे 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 पुढच्या शेअर करतो. ए ये तू त्याचे मुद्दाम घालांक हात लावतो ना. तर बघा बघा बघा. अरे शेवटी ते वो दोस्त का दोस्त है ना वो. रे किस. तबडक तबडक घोडोबा, घोड्यावर बसले लाडोबा, लपडक लपडक घोडोबा, घोड्यावर बसले लाडोबा, लाडोबाची लाड करतं कोण? आजोबा गेली मावश्या दोन. ये तो करोड़ों का सवाल पूछे. काय आला काय काय म्हणता काय म्हणता. पुष्पाचं काय नातं तुमच्यावर? काय प्रश्न विचारलाय. वाट लाग. बहीण सख्खे माझी बहिणी आहेत हे दोन्ही. अगं, अरे हा. क्या सब्सक्राइबर है तुम, क्या दोस्त हो तुम है. अगं नाही, माझं नेहमीच अरे पूरी दुनिया को पता है, 1 लाख सब्सक्राइबर को पता है पुष्पा और दुनिया कौन है. कौन क्या है? तुम भी कैसा अरे कैसा आहे बाबा, कैसा आहे तुम्हारा. कैसा है बाबा. ह्यो भाच्यासारखं प्रश्न विचारला. सेम भाच्यासारखं विचारला प्रश्न. सख्या बहिणी. हाँ, हाँ. तो मेरा वहाँ पे कंफ्यूजन है की त्या जावा आहे की बहीण. आता सगळ्यांका प्रश्न तसंच पडलेलो बऱ्याच जणांक. आता बऱ्याचशा सबस्क्रायबरांका सगळी स्टोरी माहिती आहे. अरे बंटी येणार आहे, बंटी येणार आहे. अरे बंटी कोण आमका माझ्यावर लक्षात येतो. खयचो आता बंटी कसं आता कसा. कसं आता बंटी लक्षात दिलो. तेव्हा कसं झूठ में आए थे तुम. तो पता नहीं चल रहा था. नाही लक्षात नाही, एवढ्या जणांची नावं लक्षात नाही ठेवायची. सगळेजण इथे आहेत. त्याच्यात बोलणारो ह्योच होतो एक. नाही मी, फक्त पण कळा नाही बंटी कोण बंटी कोण. आता सगळ्यांना बरोबर लक्षात राहील तू आणि बंटी. घर बघितला तो. हो ना? घर बघितलात मग काय. काय? जाऊन आतमध्ये मी नाही, बाबूने बघून आला सगळं. मग तुम्ही जावा बघा. तो आतमध्ये बघून आला सगळं बाबू आपलं. तो आधी त्याका पाठवले बघून ये तू. तो बघ लोळतोय बघ. चला बाय कर बाय कर. तरी बघा चालली आता पूनमकडनं. बाय बाय. परम ताई चलो बाय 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 भेटूया. आम्ही परत येणार आहे आंबोळा खायला. अरे आंबोळ्या खायला. आंबोळ्या आणि काळ्या वाटाण्याची भाजी. हा, उसळ काळ्या वाटाण्याची उसळ. अरे अशा प्रकारे आता आम्ही पूनमची भेट घेऊन चाललो आता घरी. हे घरी म्हणजे मी पण चाललोय. पण त्या निमित्तानं काय झाला माहितीये, तोसा एक खाऊक मिळाला बरेच दिवसांनी. ए पुष्पाताई चाललो आम्ही. चला चला बाय बाय. बाबू एक कुठचं हे काजूचं. काजू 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 भोपळे हे भोपळे वगैरे घातले तोशी दिवशी. या पूनमताईला बाय बाय करता. बाय बाय करा रे पूनमताईला. बाय बाय कर. इथून जायचंय. कसं जायचं? ए चला चला वरून. काय तुझ्या मम्मीने आयडिया केल्या माहिती आहे तुका. काय केल्या आयडिया सांग.
तू म्हणालो ह्यो घाट घेऊन एका चढ कळला चढाव तू चढ उतरताना आपण घेऊन येली बरोबर चढाव चढताना माझ्याकडे दिले ऐ चढणीवर ड्रायव्हर बदललो बदललो हा हो गेली काय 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 रे काय हे बघा कशी घेऊन जाऊचे लागतं त्यांका हे बघा छोटी छोटी मुलं हा मोठा हा छोटा बसा नको बाबू तयारी करणार आहे गणपती नंतर असे गणपती उचलून आले ते काय आणले यांका चला असेच नाही आता घराकडे गंमत बघ त्यांची यो जशी मारामारी नाही केलेली तू आणि काय सांगत आता ते दोघं फ्रेंड झाले फ्रेंड मी केलंय त्यांका फ्रेंड केलंय दोघांका नो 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 म्हणतो हे का ह्यो जाम कळियाडू लहान आहे मी 95 म्हणतो लहान आहे 5 95 म्हणजे काय विराज ना 96 आहे ना चला भेटूया हे काका आमचे मोठे हे नेहमी लक्षात जाते हा इतके यंग सिनियर सिटीजन मी पहिल्यांदा बघतो तुझं नाव काय आहे हे दाबोळ्यात जातोय तू नाही नाही बाबा तू आज डोक्यात माझा जाम भारी फिरला छे हो तरी पण नाही मी येतोय हो चला बाय बाय ए बाय बाय काय बाबा सांगणार तुका बाय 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 कर फ्रँकीस दे अरे वा चला चला बाय बाय तर मित्रांनो आता ही सगळी गेली विणूचे मित्र वगैरे फॅमिली इल्ली आणि आता ती चालली मुंबईत चालली इथून डायरेक्ट दाबोळ्यातला विनूचं घर बघून मुंबईत जाणार तर चला पुणग्या काक मार गो पुणग्या म्हण गो पुणग्या मार गो पुणग्या म्हण गो पुणग्या गो पुनिया काय लाजत एकदम म्हणता बघ गो पुणग्या तो बरोबर पुणग्याचा आंटो घेऊन येला बाहेर